साबुदाण्याचे पापड एकदम पातळ झालेत, छान ट्रान्सपरंट होतात या पापड्या, जबरदस्त. एकूण एक पापड फुलतो. नक्की ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी पदार्थ म्हणजे साबुदाण्याच्या पापड किंवा पापड्या कशा बनवायच्या ते बघतोय. पारंपरिक पद्धतीने नाही बघणार आहोत, शॉर्टकट सोप्या पद्धतीने करणार आहोत. कमीत कमी भांडी, कमीत कमी पसारा होईल या पद्धतीने आपण हे करतोय. तर गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी प्रचंड खूप साऱ्या मसाल्यांचे पदार्थ, लोणच्यांचे पदार्थ, वाळवणाचे प्रकार आपण पाहिले आहेत. प्लेलिस्ट आहे सेपरेट उन्हाळी पदार्थांची, ती तुम्ही फॉलो करू शकता. किंवा सर्च करताना कुरडई आणि मधुराज रेसिपी मराठी सर्च केलं तर तुम्हाला ती रेसिपी मिळेल. तर इथे 1 कप साबुदाणा मी घेतला आहे. हा साबुदाणा पातेल्यामध्ये घ्यायचा. मी मुद्दाम मोठं पातेलं घेतलं इथे, कारण मग मला ते पुन्हा बदलत बसायची गरज नाही आहे. सगळी प्रोसेस त्यामध्येच होते. आता हा साबुदाणा आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाणा स्वच्छ धुवून झाला की साधारण 3 कप पाणी यामध्ये घालायचं आणि अर्धा तास आपण हा भिजवून घेणार आहोत साबुदाणा. आता साबुदाणा इथे मी अर्धा तास भिजवून घेतला व्यवस्थित आणि त्यातलं पाणी पूर्ण उपसून घेतलं. छान असा फुलला आहे साबुदाणा, तुम्ही बघू शकाल. पातेलं मला बदलावं लागलं कारण ते पातेलं मला दुसऱ्या रेसिपीसाठी हवं होतं. आता काय करायचं, हे 1 कपचं मेजरमेंट घेऊन मी 1 कप साबुदाणा घेतला होता. आता याच कपने 7 कप पाणी मोजून घ्यायचं. कपच वापरला पाहिजे असं काही नाही, वाटीचाही वापर करू शकता. तर 7 कप पाणी मी इथे व्यवस्थित उकळून घेतलं. चांगली उकळी काढून घ्यायची पाण्याला. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आणि हा जो साबुदाणा आपण भिजवून घेतला हा यामध्ये सोडायचा. मिक्स करूया ते. आता झाकण ठेवायचं आणि हे रात्रभर पातेलं आपल्याला असंच ठेवून घ्यायचं. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. चला तर मग इथे साबुदाणा मी 7 कप पाण्यामध्ये रात्रभर भिजवून घेतला आहे व्यवस्थित. मस्त, परफेक्ट. तुम्ही बघू शकाल पूर्ण बऱ्यापैकी पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे आणि साबुदाणा पण छान असा फुलून आला आहे, मस्त मोठा झाला आहे. आता काय करायचं, आता गॅस चालू करायचं. आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे, एक फक्त गरम करून घ्यायची किंवा 1 उकळी किंवा 1 वाफ काढून घ्यायची. 4 ते 5 मिनिट जास्तीत जास्त शिजवत बसायचं नाही आहे, फक्त 1 उकळी काढून घ्यायची. म्हणजे मग थोडंसं त्याला स्टार्च सुटतं आणि पापड्या आपल्या व्यवस्थित टाकल्या जातात. चला तर मग इथे फक्त 5 ते 7 मिनिट 1 उकळी काढून घेतली मी साबुदाण्याला, तुम्ही बघू शकाल. आणि रंग बदलला आहे त्याचा, छान असा स्टार्च रिलीज झाला आहे. तर जनरली जेव्हा आपण साबुदाणा भिजवून पारंपरिक पद्धतीने पापड्या करतो तेव्हा अर्धा ते पाऊण तास जातो, पण आपण फक्त हे 10 मिनिट मॅक्स शिजवलं असेल. काल आपण पाणी गरम करून घेतलं आणि आज त्याच्यात भिजवून हे फक्त 1 उकळी काढून घेतली, गरम करून घेतलं स्टार्च रिलीज होण्यापुरतं. आता आपण याच्या पापड्या घालूया. तर इथे मी एक प्लॅस्टिकचं पेपर घेतला आहे, त्यावर या पापड्या टाकणार. खाली पाट ठेवला आहे जेणेकरून तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी ठेवला आहे, नंतर मला हे उचलायला सोपं जावं म्हणून. आणि मग मी कंटिन्यू त्या पेपरवर टाकत राहणार आहे. तर जस्ट छोट्याशा अशा पापड्या करून घ्यायच्या. तुम्हाला साईज कितपत हवा त्या हिशोबाने, पण जसजसं हे ड्राय होतं तसतसं त्या श्रिंकही होतात, त्यामुळे थोड्याशा मोठ्या टाकायच्या टाकताना. आता हे उन्हामध्ये किंवा मग सावलीमध्ये पण तुम्ही सुकवून घेऊ शकता. एक साधारण 6 ते 7 पूर्ण कंप्लीट ड्राय करून घ्यायचं. सेमी ड्राय झालं की मग आपण ते पलटी करून घेणार.
तर साबुदाण्याच्या पापड्या एक 5 ते 6 तास व्यवस्थित वाळल्या आहेत. आता हे हलकासं ओलं असतानाच पलटी करायच्या. तुम्ही बघू शकता इझिली निघतात. ओलसर थोड्याशा असताना, म्हणजे त्याचे एजेस थोडेसे सुकले पाहिजे, ड्राय झाले पाहिजे, पण मध्यभागी जेव्हा ओलसर असतील तेव्हा त्या पलटी करायच्या. पूर्ण ड्राय झाल्यावर तुम्ही पलटी करायला गेलात तर ते कागदाला चिकटून राहतील. त्यामुळे हलक्याशा ओलसर असताना प्रत्येक पापडी पलटी करून घ्यायची आणि आणखी एक 2 ते 3 दिवस व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे. चला तर मग इथे ह्या साबुदाणा पापड व्यवस्थित सुकलेले आहेत, ड्राय झालेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल, जेव्हा मी बनवल्या होत्या, टाकल्या होत्या ओल्या असताना त्या खूप छोट्या होत्या, पण जेव्हा ते सुकतं, ड्राय होतं, तेव्हा अशा छोट्या छोट्या होतात या पापड्या. त्यामुळे पापड घालत असताना थोडेसे मोठे घालायचे. पण छान ट्रान्सपरंट झाल्यात, दिसत आहेत खूप सुरेख, जरी छोट्या छोट्या असेल. आणि जेव्हा आपण तळतो तेव्हा त्या छान फुलतात. आता आपण हे तळून बघूयात. पापड तळण्यासाठी इथे मी तेल गरम केलेलं आहे मीडियम हीटवर. तर आपण एक एक पापड टाकून तळून बघूयात. परफेक्ट, मस्त फुलत आहेत. एकूण एक पापड मस्त फुलतोय, तुम्ही बघू शकाल. चला तर मग साबुदाण्याचे पापड बनवून तळून तयार आहेत आणि मस्त दिसतात, छान झालेत. एकूण एक पापड फुलतो आणि दिसतातही खूप सुरेख, चवही खूप छान येते. नक्की बनवून बघा. बनवून पाहिले तर फोटो शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करू शकता, कमेंट करू शकता, शेअर करू शकता. या व्हिडिओच्या लिंक कॉपी करून व्हॉट्सअपवर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.